हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। आज आपण स्वयंपाक करताना येणाऱ्या एका अडचणीवर खास उपाय बघणार आहोत। तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेस काय होतं, आपण चपाती किंवा भाकरी बनवताना तव्याचा आपल्याला चटका लागण्याचा खूप जास्त चान्स असतो। आणि नव्याने स्वयंपाक शिकणाऱ्या माझ्या मैत्रिणी असतील तर त्यांना या प्रॉब्लेमला एकदा तरी फेस करावंच लागतं। काय होतं, आपण भाकरी थापल्यानंतर ती तव्यावर टाकतो किंवा पोळी टाकतो, त्यावेळेस जी तव्याची किनार असती ती चिकटण्याचे खूप जास्त चान्स असतात आणि शक्यतो आपल्याला इथंच हा चटका बसतो। मी बघू शकता प्रत्येकाच्या हातावरती थोडेफार वण असतात। माझ्याही एक दोन आहेत, जेव्हा मी नव्याने स्वयंपाक शिकत होते तेव्हा, आणि ते बऱ्याच दिवस राहतात। म्हणून यावरती काय उपाय आहे तो आज आपण बघूयात। आणि असंच एक स्वयंपाक करताना गरम होतं, घाम येतो, यावरती मी एक सोपे उपाय एका व्हिडिओत सांगितलेत। तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि आज चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या। व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। तर मैत्रिणींनो, काय होतं, आपल्या हाताच्या या भागावरती चटका बसण्याचा जास्त चान्स असतो। तर आता आपल्याला हाताच्या याच भागाला जास्त प्रोटेक्ट करायचं आहे, तर त्यासाठी आपला उपाय पाहूयात। तर माझ्याकडे ही एक नवीन सॉक्सची जोडी होती। साईज लहान झाल्यामुळं ती काही वापरल्या गेली नाही आणि इथं मी कॉटनचे सॉक्स घेतले आहेत। शक्य असेल तर या उपायासाठी कॉटनचे सॉक्स वापरा। हा उपाय करताना घरात वापरलेले सॉक्स किंवा जुने जे सॉक्स असतील टाकून दिलेले ते शक्यतो घेऊ नका। स्वयंपाक करताना थोडा हायजीनचाही विचार करावा, म्हणून हाताला चटके बसण्यापेक्षा एक 40 ते 50 रुपयाच्या सॉक्सवरती इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत नाही। म्हणून तुम्ही एक नवीन सॉक्सची जोडी आणि मिळाली तर कॉटनचे सॉक्स यासाठी जरूर घेऊन टाका। तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता मी हा एक सॉक्स घेतला आहे, त्याला व्यवस्थित अशी सरळ घडी ठेवली आणि सॉक्सच्या मध्यभागी आपल्याला इथनं कट करून घ्यायचा आहे। म्हणजे हा एक लेवलमध्ये असा सॉक्सचा एक पार्ट आपल्याला भेटून जाईल। अशा पद्धतीने आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे। तुम्ही व्हिडिओत बघू शकता, जो सॉक्सचा मागील भाग असतो तोच आपल्याला लागणार आहे। तर अशा पद्धतीने मी हे सॉक्सचा मागील भाग कट करून घेतला आहे आणि दुसऱ्या जोडीचाही कट केला आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही हाताला प्रोटेक्ट करता येईल। आता ज्या वेळेस तुम्ही स्वयंपाक करणार आहात त्याच्या आधी विशेषतः पोळी किंवा भाकरी यावेळेसच चटका बसण्याचा जास्त चान्स असतो। तर काय करायचं, पाणी घ्यायचं, थंड असो किंवा साधं असो, कुठलंही पाणी घ्यायचं, त्यामध्ये आपण कट केलेले हे सॉक्सचे पार्ट्स आपण ओले करून घेणार आहोत। ओले करायचे, छान त्यातलं पाणी निथळून काढून घ्यायचं आणि आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे हातात घालून घ्यायचे आहे। जो आपला सॉक्सचा सगळ्यात वरचा भाग असतो, जिथं इलास्टिकची पट्टी असती, ती बाजू आपल्या समोर मनगटाला येईल अशा पद्धतीने आपल्याला हे हातामध्ये घालून घ्यायचं आहे। म्हणजे काय होतं, आता एक तर हा सॉक्स आहे कॉटनचा, त्यात मी तो ओला केला आहे, म्हणजे कधीही आपण भाकरी चपाती करताना तवा चिकटला गेला तरी सॉक्स ओला असल्यामुळं डायरेक्टली आपल्या हाताला चटका बसणार नाही। आणि सॉक्स कॉटनचाही आहे, त्यामुळं असंही नाही की तुम्हाला लगेच खूप जास्त भाजल्या जाईल। म्हणून अशा पद्धतीने स्वयंपाक करताना आणि विशेषतः पोळी किंवा चपाती करताना हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा। आता अशा पद्धतीने मी हे ओले केलेले सॉक्सचे पार्ट आपल्या हातात घालून घेतले आहे। तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही फक्त जो हात जास्त वापरता, समजा उजवा हात आपला भाकरी पोळी करताना वापरला जातो, तर एकात घातलं तरी चालेल। आता इथं पहा, मी भाकरी टाकली आहे, तर भाकरी टाकताना पण आपल्याला काय होतं की आपलं जे मनगट असतं ते तव्याला चिकटण्याचा चान्स असतो। घाई गडबड असते प्रत्येकाच्याच मागं, किंवा भाकरीला असं आपण पाणी लावतो त्यावेळेसही असतं। म्हणून यावेळेस काय होतं, डायरेक्ट स्किनचा तव्याला स्पर्श होण्यापेक्षा ओला सॉक्स असतो आपण घातलेला, तो लागला किंवा काही लागलं तरी आपल्याला जी चटका किंवा जी तव्याची झळ असती ती लागत नाही। तर अशा प्रकारे आपण आपल्या हातांचं चटक्यापासून संरक्षण करू शकतो। आणि नव्यानं शिकणाऱ्या माझ्या मैत्रिणी असतील त्यांनी तर हा उपाय नक्की करा। उपाय आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।